हॅलो नमस्कार, कशा आहात तुम्ही सगळे? आय होप तुम्ही सगळे खूप खूप छान असाल. सर्व माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे. आता टायमिंग झालेलं आहे सकाळचे 5:30 वाजत आहेत. तर सर्वांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. आणि आजचा वार आहे सोमवार, जे मंडे आहे. आणि माझी मॉर्निंगची कामं सुरू झालेली आहेत. फक्त किचनमध्ये झाडू मारून घेतलेली आहे आणि मी स्वयंपाकाला लागलेली आहे. तर आज दोडक्याची भाजी बनवत आहे. काल दिनेश मार्केटला गेला तेव्हा म्हणलं होतं मी त्याच्या मनावरची भाजी घेऊन ये, तुला जी आवडते ते. तर तो दोडके कोथिंबीर घेऊन आलेला आहे. तर तीच मी भाजी बनवत आहे. आणि ती कुकरला डाळी लावलेली. असं दोडक्याची मी सुकी भाजी बनवत आहे आणि वरणही बनवत आहे. जसं भातासोबत आपल्याला वरण लागणार आहे आणि तसं तर दररोज वरण बनतंच. तर डाळ शिजलेली आहे. इकडं मी चिंच ठेवलेली आहे गरम पाण्यात. एक उकळी आली ना, सगळा चिंचेचा पल्प निघून येतो. तर इथं भाजी बनवण्यासाठी मी इथं काय काय घेतलेलं आहे. कांदा घेतलेला आहे, कोथिंबीर, लसूण हे सगळं घेतलेलं आहे. आणि डाळ छान शिजलेली आहे. तर त्याला मी एका वेगळ्या भांड्यात काढणार आहे. जसं कुकर मोठा आहे त्यामुळे यामध्ये मला बरोबर म्हणजे घोटता येत नाही. तर एका तांब्यात काढलं ना व्यवस्थित आपल्याला घोटता येईल. तर ते काढणार आहे आणि त्याच कुकरमध्ये मी भात लावणार आहे. तर सकाळची अशी घाईगडबड होते आणि आजकाल मी लवकर उठत नाही. जसं तुम्ही अगोदर पाहत होता ना, मी 4:30 वाजता उठून माझं मॉर्निंग रुटीन सुरू करत होते. पण जेव्हापासून तब्येत थोडीशी माझी अशी झाली आहे, थोडीशी बिघडलेली आहे, तेव्हापासून मी लवकर उठत नाही आहे. थोडेसे लेटच सगळे काम होत आहेत. कामाचा ओव्हरलोडही भरपूर होत होता आणि तुम्हीही म्हणत होता की आता सगळी कामं बस, थोडंसं रेस्ट घे. तर हो, थोडंसं मी निवांतच कामं करत आहे, कारण आपली तब्येत ठीक आहे तर सगळं ठीक आहे. तर असो, इथं डाळ मी तांब्यात काढलेली आहे आणि इकडं कढईमध्ये 2 चमचे तेल घेतले, त्यामध्ये मोहरी टाकलेली आहे. ते जोपर्यंत चटकते तोपर्यंत मी डाळ काढून घेतलेली आहे आणि याच कुकरमध्ये मी भात लावणार आहे. तर सकाळी ना थोडंसं उशिरा उठलं तर अशी धावपळ होते आपली, कारण वेळ कमी असतो आणि आपल्याला भरपूर बनवायचं असतं. मग तितक्याच वेळात सगळं बनवणं म्हणजे संग मला करावं लागतं, धावपळ. तर इकडं जोपर्यंत हे सगळं होत होतं तोपर्यंत मी कुकरही धुवून घेतलेला आहे. आणि इकडं चिंच उकळत ठेवलेली आहे, त्यामध्ये ते कुकर धुवून पाणी टाकले आहे, डाळीचं पाणी. आणि इथं बघा फोडणी आपली तयार झालेली आहे. अगोदर 2 चमचे तेल घेतलं, त्यामध्ये मोहरी जिरं टाकले, ते छान चटकल्यानंतर लसूण टाकलेला आहे मी. लसणाचा कलर हलकासा चेंज झाला की मी यामध्ये भरपूर कांदे टाकले. जसं 2 मोठे कांदे मी बारीक चिरून टाकले. त्याचा कलर हलकासा चेंज झाला की मी कोथिंबीर टाकलेली आहे. मग नंतर या दोडक्याच्या फोडी टाकलेल्या आहेत. फोडी टाकून आपल्याला मिनिटभर छान व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. पटकन मसाले टाकायचे नाहीत वेगळे. मग मिनिटभर परतणं झालं की मग त्यामध्ये आपल्याला मसाले टाकायचे जे आपल्याला आवडतात ते. जसं दोडक्याच्या भाजी जास्ती मसाले टाकले जात नाहीत, फक्त आपले लाल मिरची पावडर, हळदी पावडर आणि चवीपुरतं मीठ इतकंच टाकलेलं आहे. मी छान व्यवस्थित मिक्स केलं आणि कमी गॅसवर झाकून ठेवलेलं आहे. यामध्ये पाणी वगैरे मी काही टाकणार नाही, सुकी भाजी बनवत आहे. तर अधूमध्ये आला मी चमचा फिरवत आहे, कारण यामध्ये पाणी वगैरे नाही, सुकी भाजी बनवत आहे. आणि इकडे ही चिंच एक उकळी आल्यानंतर मी काढून ठेवली आहे, पण खूप गरम आहे ते. थोडंसं थंड झाल्यानंतर मी कोळून घेणार आहे. तोपर्यंत मी इथं तांदूळ धुवून घेत आहे. तर 2-3 पाण्यानं तांदूळ स्वच्छ धुवून मी कुकरला लावणार आहे. मग नंतर वरण फोडणी टाकणार आहे. चपातीचं पीठ मळायचं आहे. आणखी बाहेरचं कुठलंही काही काम झालेलं नाही. जसं पूर्ण घरात झाडू मारून घेणं, पुसून घेणं, बाहेरचं अंगण झाडणं, याला मला खूप उशीर होत आहे उशिरा उठल्यामुळे. सकाळी उठल्यानंतर अगोदर मी किचन चावरत असते, झाडणं इथलं सगळं झाल्यानंतर मग मी बाहेरचं झाडणं करत असते. त्यामुळे मला खूप उशीर होतो. जे जाणार आहेत ना त्यांना अगोदर आपल्याला पाठवून देणं खूप गरजेचं आहे. नंतर आपली कामं दिवसभर चालत असतात. पण सकाळी 4:30 वाजता मी उठले ना, माझी कामं वेळेत होतात. पण आजकाल थोडंसं उशिरा उठत आहे. जसं कधी 5 वाजतात, कधी 5:30 वाजतात असं होत आहे. त्यामुळे थोडंसं उशीर, जसं सगळेच कामं लेट चालत आहेत. पण असो, आपली तब्येत ठीक आहे तर सगळं ठीक आहे. तर इथं भाजी पाहू शकता झालेली आहे. नंतर यामध्ये मी शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे, थोडीशी कarayachi चटणी टाकलेली आहे आणि थोडासा मसाला टाकून मी मिक्स केलेला आहे. आणखीन थोडा वेळ झाकून ठेवलेला आहे. इथं वरण पाहू शकता. चिंच जी आपण उकळून घेतलेली आहे ते छान पाणी थंड झालेलं आहे. तर चिंच सगळी कोळून घेऊ. आणि डाळीमध्ये मी चवीपुरतं मीठ, हळदी पावडर, लाल मिरची पावडर टाकलेली आहे. आणि आता टाकूया यामध्ये हे चिंचेचं पल्प. जसं खूप जण टॅमॅटो टाकूनच वरण बनवतात, पण मी चिंचच टाकून बनवते. मला वाटतं ना, चिंच टाकल्याने छान टेस्टी वरण बनतं. आणि दररोजही मी चिंच टाकूनच बनवत असते. कधी टॅमॅटो वगैरे टाकून बनवलं तर ते वेगळंच फिकं वरण मला लागतं आणि सवय नसल्यामुळे वाटतं असेल मला. अगोदरपासून चिंच घालूनच मी वरण बनवत असते. एकदम मस्त, घरात सगळ्यांना हेच वरण आवडतं. तर हे सगळं झालेलं आहे. आता वरणाला फोडणी टाकूया.
तर इथं कांदे मी एकत्रच भरपूर चिरून घेतले होते भाजीसाठी, वरणासाठी. तर तेच कांदे मी आणखीन थोडेसे ठेवलेले आहेत. सकाळची ना घाई गडबड असली तर थोडंसं कामाचं आपल्याला नियोजन असा केला पाहिजे. एक वेळा भाजी चिराय बसली की आपल्याला विचार करून काय काय बनणार आहे त्यामध्ये, असा करूनच मी केलेला आहे. म्हणून माझे कामं थोडेसे लवकरच अर्ध्या तासामध्ये मी पूर्ण स्वयंपाक बनवून घेतलेला होता. तर कढईमध्ये 2 चमचे तेल घेतलेले, त्यामध्ये मोहरी जिरं टाकलेले. मग नंतर मी यामध्ये कांदे टाकलेले. कांद्याचा कलर हलकासा चेंज झाला की मग मी यामध्ये कोथिंबीर टाकलेली, हळदी पावडर टाकलेली आहे, मग वरण टाकलेलं आहे. तर वरणाला फोडणी टाकलेली आहे आणि नंतर टाकलेला आहे मसाला. आता वरणाला एक उकळी यायचा वेट करूया, तोपर्यंत इथं पीठ मळून घेते. तर पीठ मी चाळून घेतलेलं आहे. पीठ जेव्हा आपण चपाती बनवतो ना तर त्यावेळेत एक वेळा चाळून घ्यावं. अगोदर चाळून ठेवलेलं असलं तरीही चाळून घ्या, यानं पीठ आपलं हलकं होतं आणि छान आपली चपाती जी आहे ती फुलली जाते. तर पीठ मी चाळून घेतलेलं आहे, त्यामध्ये मी थोडंसं मीठ आणि थोडंसं तेल टाकलेलं आहे आणि छान मळून घेतलेलं आहे. आता याला झाकून ठेवूया. आणि हे सगळं जर थोडंसं पीठ होतंच किचनमध्ये तर सगळं मी पुसून घेत आहे. किचन तर किती वेळा मी अशा प्रकारे पुसतच असते. थोडंसं हे काही केलो आपण तर ते पडत असतं. तर किचन काउंट मी पुसून घेतलेलं आहे. आणि वरण कढईमध्ये मी बनवलं, पण छोट्या पातेल्यात काढून ठेवलं कारण भरपूर स्पेस धरतात ते, म्हणून मी जे हे होतं स्वयंपाक पटकन मी काढून ठेवत असते. तर आता ही भाजी मी अशीच ठेवलेली आहे, आणखीन काढलेली नंतर काढणार आहे. आणि इथं भात आपलं बनलेलं आहे. आणि दिनेशचे पप्पा उठलेले आहेत, पाणी ठेवलेले आहेत. आता तेच ते आंघोळ पाणी त्यांचं ते बघून घेतील, मी काय बाहेर जाणार नाही. खूप लेट झालेला आहे स्वयंपाक बनवण्यासाठी. आणि ते मूग मी काल भिजू घातलेले होते आणि कालच बांधून ठेवलेले आहेत. पण कॉटनचा कपडा मला भेटलेला नव्हता, थोडंसं पॉलिस्टर कपडा आहे, पातळ आहे, त्यामुळे सरळ मोडं यामध्ये आलेले नाहीत. अंकुरी ते छान झाले नाहीत. कॉटनचा थोडासा जाडसर कपड्यामध्ये आपण बांधलो ना खूप छान याला मोड येतात, पण 1-2 मोड आलेले आहेत. तर आता मी थोडेसे मूग यामधले फोडणी टाकणार आहे. आणि ज्यांना असेच खायचे ते तसंच खातात. जसं हे थोडंसं खातात, दिनेशी खातो कच्चे, जसं मोड आलेले अंकुरी छान असतात. पण मी थोडेसे यामधले फोडणी टाकत आहे इथं. तर इथं तेल तुम्ही म्हणाल तांब्यात का घेतलेलं आहे, तर काल मी पापडं फ्राय केलेले होते रात्री, तर ते उरलेलं तेल मी तांब्यात ओतलेलं आहे. गॅसात वतलं तर काय होतं ते इकडं तिकडं लुडकतं, सांडायची भीती असते त्यामुळे. तर दिनेश उठलेला आहे, टायमिंग बघू शकता 6 वाजलेले आहेत. आणि 6 वाजताही आणखीन बरोबर उजेड झालेला आहे. बाहेर थोडंसं अंधारच आहे, म्हणून बाहेर दिसतही नाही, म्हणून मी झाडाची गडबड करत नाही. सगळे जसं दिनेश त्याचे पप्पा गेल्यानंतर निवांत मी झाडणं पुसणं सगळं निवांत करत असते. तोपर्यंत आपली किचनची कामं होऊन जातात, स्वयंपाक पाणी होऊन जातं. जसं दररोजच्या रुटीनमध्ये आज आलेले रविवारी, काल तुम्ही पाहिलं अगोदरच्या व्हिडिओमध्ये कसं थोडंसं रुटीन चेंज, दिवसभर किचनमध्येच हे करा ते करा, पण दररोज असं होत नाही. सकाळच्या वेळेतच स्वयंपाक बनतो आणि हे स्वयंपाक मी थोडासा जास्त बनवते. सकाळी एक टाईमचं सगळ्यांचं जेवण खाणं होतं, तशा पद्धतीने मी बनवते. मग दुपारच्या वेळेत एखादी भाजी वगैरे मी बनवत असते. तर इथं मी हे मूग फोडणी टाकण्यासाठी मी काय घेतलेलं आहे, कढईमध्ये 2 चमचे तेल घेतलेलं आहे, त्यामध्ये मी मोहरी जिरं टाकलेलं आहे, मग नंतर कांदा टाकलेला आहे. तुम्ही म्हणाल 2 चमचे तेल नाही, एकच घेतलेलं आहे. ते 2 चमचे म्हणून सवय पडलेली आहे, कारण थोडंसं उसळ मला बनवायची होती, तर 1 चमचा तेल घेतलेलं आहे. आणि त्यामध्ये मी कांदा आपलं जीही टाकायचं आहे, कोथिंबीर वगैरे ते टाकलेलं आहे, हळदी पावडर, लाल मिरची पावडर सगळं टाकलेलं आहे. नंतर मूग टाकून मी मिक्स केलेलं आहे आणि थोडा वेळ वापरून घेतले, असं 5 मिनिट कमी गॅसवर. आणि यांचं इथं मोबाईलवर काहीतरी दाखवलेले काय सांगत होते मला लक्षात नाही आता, काहीतरी सांगत होते. आणखीन आंघोळींची झालेली नाही, दिनेश आंघोळीला गेलेला आहे. तर सकाळच्या वेळेत ना थोडंसं आम्हाला बोलायला वेळ भेटतो, नाहीतर त्यांनाही पळापळ असते आणि मलाही दिवसभर अशी कामाची पळापळ असते. सकाळच्या वेळेत थोडंसं निवांत, त्यांनाही कोणाचा फोन येत नसतं जोपर्यंत की गॅरेजला जात नाहीत तोपर्यंत. तर थोडंसं निवांत काहीतरी सांगत काहीतरी डिस्कशन आमचं चलत असतं. तर असं हे आंघोळीला गेलेले आहेत आणि स्वयंपाकी बनलेला आहे. तर बघा फक्त अर्ध्या तासात पूर्ण स्वयंपाक मी बनवून घेतलेला आहे. पण लवकर उठलो ना आपले कुठले तरी एक्स्ट्रा कामं होतात आणि उशिरा उठल्यानं जे आपले मेन कामं आहेत तेच आपल्याला करावं लागतात, तेच होतात तितक्या वेळामध्ये. तर झालेलं आहे भात, भाजी, वरण, उसळ हे सगळं बनलेलं आहे. दिनेशची आंघोळ झालेली आहे, तो रेडी होत आहे, तोपर्यंत मी चपाती बनवून घेते. मग दिनेशचं जेवण होऊन मग टिफिन पॅक करते, मग यांच्यासाठी उसळ देणार आहे. दिनेशला उसळ बिसळ काही खायला आवडत नाही आहे, त्याला फक्त जेवण करतो, थोडंसं दही देते, तेही कधी खातो, कधी खात नाही. सकाळी ना त्याला जेवायला नको वाटतं, सवय तर पडलेली, भूक तर लागते पण तरीही नको वाटतं त्याला, नगच म्हणत असतो. तरी जबरदस्ती जेवण करायला लावते, कारण एक वेळा कॉलेजला गेला मग तिथं 12:30 वाजता जेवायला सोडलं जातं आणि तेही टायमिंग जास्ती नसते, 10 ते 15 मिनिट फक्त इतकंच टायमिंग असतं. तितक्यामध्ये त्यांना जेवण पटकन करून नंतर आणखीन कॉलेजमध्ये बसावं लागतं. तर त्यामुळे मी जबरदस्ती सकाळी थोडंसं जेवण करायला लावते, पण त्याला ना झोप त्याची लवकर जात नाही डोळ्यातनं. अगोदर मध्ये ना थोडे दिवस लवकर उठत होता, पण आणखीन तीच सवय त्याची झालेली आहे, लवकर उठत नाही आहे.
तर तेच म्हटलं मी थोडंसं लवकर उठल्यानं काय होतं, आंघोळ लवकर होते, थोडंसं फ्रेश माणूस वाटतं. एकदम झोपीतनं उठलं की आंघोळ करायला जातो, मग जेवण करायला बसतो, मग त्याला ते नकोच वाटतं. मग त्याच्यामुळे थोडंसं लवकर उठायची सवय असलेली बरी. ते 5 वाजता उठला, थोडंसं अभ्यासही होतं, छान फ्रेशही वाटतं. तेच म्हणते मी त्याला. पण उशिरा उठल्यामुळे थोडंसं त्याचा आळस लवकर जात नाही, मग त्याला जेवावं वाटत नाही. मग नंतर ते काय होतं, तिथं कॉलेजमध्ये गेल्यानंतरही टाईम भेटत नाही. मग ते सगळ्याचा परिणाम त्याच्या जेवणावर येतो. आणि थोडंसं असं म्हणजे मागं थोडे दिवस ठीक दिसत होता, पण आणखीन त्याच प्रोसेसमध्ये आलेला आहे, आणखीन तसंच झालेलं आहे. एकदम हे कमजोर वाटायला लागलेलं आहे. तर मला वाटतं मुलं पोटभर जेवावं, आणि करते भरपूर, जे त्याला आवडतं ते सगळं करते. पण ते कसं झालेलं आहे, टायमिंग नाही आहे त्याच्याकडे. सकाळी एकतर झोपीतनं उठल्यानंतर जेवण, मग नंतर कॉलेजमध्ये थोडंसं टाईम भेटतं, मग रात्रीच घरी येतो तो. तर असा प्रकार होऊ लागलेला आहे. तर असं जोपर्यंत यांचं शिक्षण पूर्ण होत नाही तोपर्यंत हा सगळा प्रकार होणारच आहे. तर मी चपात्या बनवून घेतलेल्या आहेत. दिनेशचं जेवण खाणंही झालेलं आहे, टिफिन रेडी झालेला आहे, आणि हे गॅरेजला जायला निघाले. त्यांना उसळ दिलेली आहे, चहा दिलेला आहे, यांचंही झालेलं आहे. ते जायला निघाले. त्यांनी मोत्या बघा, कोणी तर कुठं चाललं की मग त्यांच्या मागं जायला लागतं. तर यांच्यासोबत जात होतं, मी बोलवलं, माझ्याकडं आलेलं आहे. तर आता हे जात आहेत. दिनेशचंही सगळं रेडी झालेलं आहे. आता तोही निघेल इतक्यात. स्वतः सकाळचे 6:45 वाजत आहेत. तर बघा, हाही जायला तयार आहे. आणि मोत्याला इथं मी गरम चपाती खायला दिली, तर गरम चपाती दिलं तरी खात नाही, दुधात घालून दिलं तरच खातो. त्याला सवय पडलेली आहे. आणि बाईकवर जा म्हटलं दिनेशला मी, पण नाही म्हटलं, तिथं जाऊन मग थांबावं लागतं. मग मी करेक्ट 7लाच घरातनं जातो. तर गेलेलं आहे. आणि मोत्या बघा त्याच्या मागं धावत गेलेलं होतं, तर त्याला ओढून घेऊन आला आणि बांधून आता जात आहे, कारण त्याच्यासोबत ना बस स्टॉपला जात आहे. तर दिनेश गेलेला आहे. आता मी ही सगळी कामं आवरून आंघोळ वगैरे करून आलेली आहे. आणि भाकरी बनवून घेतलेल्या आहेत. आणि इथं मी बनवत आहे ठेसा. तर हा ठेसा ना एकदम मस्त लागतो. तर अगोदर हिरव्या मिरच्या मी ठेसून घेतलेल्या आहेत खलबत्त्यामध्ये. जास्ती बारीक आपल्याला वाटायचं नाही आहे, थोडंसं मोठं अशा पद्धतीनं वाटून घ्यायचं. आणि तर लसूण, कोथिंबीर, कढीपत्ता घेतलेला आहे. आणि याला मी तडका देणार आहे. एकदम मस्त ही जसं हिरव्या मिरच्या ठेसा लागतो, जसं गरम भाकर आपली ज्वारीची, आणि हा ठेसा एकदम मस्त चविष्ट. यापुढे आपण कुठलंही जेवण मागणार नाही, किती स्पेशल थाळी राहू द्या तरी खाणार नाही, इतकं मस्त हे लागतं. आणि सोबत ताक किंवा दही घ्या, एकदम मस्त. तरी वाटून घेतलेलं आहे. आता याला तडका देऊया. तर तडका देण्यासाठी मी ते कढईमध्ये 1 चमचा तेल घेतलं, त्यामध्ये जिरं टाकलेलं आहे आणि लसूण टाकलेलं. लसूण हे आपल्याला जास्ती बारीक वाटायचं नाही, थोडंसं मोठं ठेसून घ्यायचं आहे. त्याचा कलर हलका असा चेंज झाला की मग आपल्याला त्यामध्ये कढीपत्ता, कोथिंबीर टाकायची आहे. नंतर हे जे आपण ठेसून घेतलेल्या हिरव्या मिरच्या आहेत ते टाकायचे आहेत. आणि गॅस कमी ठेवायचा आहे. आणि छान आपल्याला सतत हलवत राहायचं आहे. आणि वरून थोडीशी मी कोथिंबीर टाकलेली आहे. आणि सतत असंच आपल्याला हलवत राहायचं आहे. याला थोडासा खाट येतो, खिडक्या वगैरे ऑन केलेले आहेत, कारण मिरच्या भाजत असल्या किंवा काही याचं करत असलं ना तर थोडासा खाट येतोच. मग नंतर मी यामध्ये चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. छान व्यवस्थित आपल्याला याला मिक्स करून घ्यायचं आहे कमी गॅसवर. आता टाकूया यामध्ये अर्धी वाटी शेंगदाण्याचा कूट. आणि शेंगदाण्याचा कूट तुम्ही पाहू शकता एकदम बारीक मी वाटलेला आहे. थोडासा मोठा असला ना एकदम मस्त टेस्ट येतो. तरी भाजीसाठी मी वाटून ठेवलेलं होतं त्याच्यामध्ये मी टाकलेलं आहे. छान परतून घेऊ आणि थोडा वेळ झाकून ठेवायचं आपल्याला. एकदम मस्त बनवून हे तयार होतं. तर हे बनत राहील. अगोदर मी तर नारळ पाणी घेतलेलं आहे. दररोज 2 नारळ पाणी मी पित आहे. म्हणत या यांना की नको दररोज 2 नाही, 1 पिलं तरीही ठीक असतं, पण नाही 2 घेऊन येत आहेत. म्हणतायत ते पिलंच पाहिजे. फोन करून विचारतात आणखीन पिलीस की नाही. तर नारळ पाणी मी पिलेलं आहे. आणि तोपर्यंत आपलं हे हिरव्या मिरच्या ठेसाही बनून तयार झालेला आहे. तर सगळ्या भाज्या मी काढून घेतल्या आहेत, कारण कढया भरपूर जागा धरतात. मी पटकन सगळ्या भाज्या काढत असते. तर मुगाचं उसळ आहे, थोडंसं हिरवी मिरचीचा ठेसा आहे, भाजी आहे दोडक्याची, वरण आहे, भात आहे, भाकरी आहे, सगळंच बनलेलं आहे. तर आता फक्त जेवण करायचंच बाकी राहिलेलं आहे. तर असं आता या व्हिडिओला मी इथंच एंड करत आहे. हा व्हिडिओ चांगला वाटला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि मला कमेंट करूनही नक्की कळवा. बाय बाय, टेक केअर. पाहू शकता भांडे भरपूर झालेले आहेत.